नमस्कार, गुड मॉर्निंग मंडळी. परत एकदा मी आलोय तुमचा सर्वांचा मित्र रितेश. आपल्या युट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे रुटलेस रितेश. ऍक्च्युली आजचा व्लॉग हा माझा काही ट्रॅव्हलिंग व्लॉग वगैरे असं काही बनणार नाहीये. आजच्या व्लॉग मध्ये मी एक थोडस सोशल काम म्हणता येईल किंवा मग सोशल प्लस हे आपलं स्वतःच्या हेल्थसाठी सुद्धा एक महत्वाचं असेल. तर माहिती आहे माझ्याकडे की जी तुम्हाला माहित असेल किंवा नसेल, त्यामुळं मी ही माहिती तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी हा व्लॉग बनत आहे. सो माहित नाही तुम्हाला सरळ दिसत आहे का उलट दिसत आहे. हे ऍक्च्युली DKMS म्हणून हे एक ऑर्गनायझेशन आहे जे ब्लड कॅन्सरचे जे पेशंट असतात त्यांना ट्रीटमेंटसाठी किंवा त्यांच्या हेल्थसाठी हे एक जर्मनीची एक संस्था आहे जी सध्या ऑल ओव्हर इंडिया वर्ल्डमध्ये काम करत आहे आणि ते आपल्या इंडियामध्ये सुद्धा आता काम करत आहे. सो ब्लड कॅन्सरचं प्रमाण जर बघितलं तर इंडियामध्ये जवळपास वर्षाला 8 लाख पेशंट्स आपल्या इंडियामध्ये सापडतात ज्यांना ब्लड कॅन्सर आहे. असे नवीन 8 लाख पेशंट प्रत्येक वर्षी नवीन सापडतात. सो जगामध्ये आपला हा तिसरा नंबर आहे भारताचा, जिथं सर्वात जास्त ब्लड कॅन्सर पेशंट आहेत. आणि ब्लड कॅन्सर पेशंटची ट्रीटमेंटसाठी एक ऑप्शन आहे ज्याचं आपण स्टीम सेल्स ज्या असतात, ज्या आपल्या बोन मॅरोमध्ये ज्या सेल्स असतात, ज्या सेल्स व्हाईट सेल्स ज्या असतात किंवा प्लेटलेट्स ज्या असतात त्यांना फॉर्मेशनसाठी त्या स्टीम सेल्स हा खूप महत्त्वाच्या असतात. ह्या ज्या स्टीम सेल्स आहेत त्या आपण डोनेट करून त्या ब्लड कॅन्सरचा जो पेशंट आहे त्याला आपण एक जीवनदान किंवा आपण एक जीवनदान म्हणण्यापेक्षा त्याला जगण्यासाठी आपण मदत करू शकतोय त्याच्या लाईफसाठी. सो त्याच्यासाठी HLA टायपिंग हा एक ग्रुप असतो. म्हणजे आपला जसं ब्लड ग्रुप असतो तसं HLA टायपिंगचा ग्रुप असतो, ज्या ग्रुपने आपण आपले ऑर्गन्स किंवा स्टीम सेल्स किंवा बोन मॅरो जे असतात आपण ते कुठल्या व्यक्तीला ट्रान्सप्लांट करू शकतो किंवा त्याचं मॅचिंग आहे ह्याच्यावरती त्याचं डिपेंडिंग असतं सर्व गोष्टी. सो त्याच्यासाठी ही DKMS ही जी संस्था आहे ही काम करते. तर ह्याचं जे रजिस्ट्रेशनची जी प्रोसेस आहे मी तुम्हाला इथं स्क्रीनवरती शेअर करतोय, इथं तुम्हाला दिसतच असेल. जास्त काही अवघड नाहीये, सिम्पली एक लिंक आहे त्यांची किंवा एक वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती स्वतःचं रजिस्ट्रेशन करायचं आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुमचा ॲड्रेस, मोबाईल नंबर वगैरे सगळे डिटेल्स भरपूर व्यवस्थित द्यायचे येतं त्यांना. आणि हे सगळे डिटेल्स दिल्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारचं एक पॅकेट तुमच्या ॲड्रेसवर येईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं टेस्टिंगसाठी 3 स्टिक्स वगैरे असतात जे आता मी तुम्हाला फोडून दाखवलंच थोड्या वेळामध्ये. त्यानंतर हे जे आहे ह्याच्यातलं जे स्टिक्स वगैरे आहेत आपले स्वॅब टेस्ट जो आहे आपला तोंडातला जो स्वॅब टेस्ट त्यामध्ये द्यायचा असतो आणि तो टेस्टिंगला गेल्यानंतर तो डायरेक्टली जर्मनीला जातो. जर्मनीमध्ये टेस्टिंग होऊन 40 दिवसामध्ये त्याचा रिपोर्ट येतो आणि त्यानंतर तुम्ही कुठल्या डोनरला किंवा कुठल्या ब्लड कॅन्सर पेशंटला आपलं स्टीम सेल्स डोनेट करू शकतात त्याचा एक डाटाबेस क्रिएट होतो. आणि तो आपल्या इंडियाचा डाटाबेस क्रिएट करण्यासाठी खूप महत्वाचा आहे, जेणेकरून आपण आपल्या इंडियातले जे पेशंट आहेत त्यांना आपण मदत करू शकतो. सो ह्याचा सेकंड फायदा पर्सनली जरी घ्यायचा म्हणलं तर असं पण होऊ शकतो की जर उद्या किंवा इन केस तसं कुणाला होऊ नाही, पण जर इन केस जर कुणाला ब्लड कॅन्सर झालाच तर तुम्हाला देखील स्टीम सेलची गरज लागणार आहे. त्यावेळेस देखील तुम्हाला तुमचा डोनर शोधण्यासाठी ह्या DKMS संस्थेचा तुम्हाला खूप मोठा उपयोग होऊ शकतो. सो हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा जेणेकरून ही लोकांना माहिती मिळेल. सो आता मी जास्त टाइम घेत नाही, आता हे पॅकेट ओपन करतो आणि स्वॅब वगैरे कसं द्यायचं मी ह्याचं एक तुम्हाला सॅम्पल दाखवतो. सो तुम्ही सर्वजण रजिस्ट्रेशन करून घ्या अशी माझी अपेक्षा आहे तुमच्याकडनं. आणि आपल्या इंडियातला आपण ब्लड कॅन्सर मुक्त करू शकतो, हे ह्याच्यासाठी एक मोहीम आहे आपली एक. सो ठीक आहे, आता आपण हे ओपन करूया, आपण उघडूया. पॅकेट ओपन केल्यानंतर ह्याच्यामध्ये 3 स्टिक्स येतात असं मी यूट्यूबवरती पाहिलेलंच. सो मी तुमच्या युट्यूब चॅनलमध्ये खालीचा वाटा देत आहे. आवाज येते, थांबा की जरा. पॅकेट ओपन केल्यानंतर तुम्ही पाहू शकताय आतमधनं काय काय निघतंय. रिकामं झालेलं आहे.
सर्वात प्रथम हे DKMS संस्थेचा हा एक फॉर्म आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला सर्व माहिती ऑलरेडी त्यांनी फिल केलेली. इथं आपल्याला फक्त आपली स्वतःची साईन करून हा फॉर्म त्यांना वापस पाठवायचा असतंय. आणि ह्याच्यावरती एक बारकोड आहे, तो तिथं लावायचा आहे. ती प्रोसेस मी तुम्हाला पुढे सांगेलच. आणि हे एक झेरॉक्स कॉपी आहे त्याची, हे आपण आपल्याकडे ठेवू शकतो. आणि हे इन्स्ट्रक्शनचं पेज आहे शेवटला, ज्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण इन्स्ट्रक्शन दिलेत की टेस्ट जी करायची आहे ती कशा प्रकारे करायची आहे. लास्टला आपल्याला त्यांनी एक ह्याच्यामध्ये जे एक पॉकेट दिलेलं आहे, त्याच्यामध्ये हे जे पॉकेट आहे ह्याच्यामध्ये आपल्या स्टिक्स ठेवून त्याला इथं चिटकून हे आपल्याला परत त्यांना रिटर्न पाठवायचं आहे. रिटर्न पाठवण्यासाठी सुद्धा एनव्हलप सुद्धा त्यांनीच दिलेला आहे. एनव्हलपमध्ये आपण टाकून ह्याला फक्त चिटकवायचं आहे. आणि हे एनव्हलप आपण जाऊन डायरेक्टली पोस्ट ऑफिसमध्ये किंवा जो पोस्ट ऑफिसचा जो तो बॉक्स असतो रेडवाला, त्या बॉक्समध्ये आपण टाकून दिलं तरी हे डायरेक्ट त्यांच्यापर्यंत जातं. एवढं सिम्पल आहे. याच्यामध्ये ₹1 एक खर्च नाही आहे. त्यामुळं सर्वांना माझी रिक्वेस्ट आहे मनापासून की बाबा ही टेस्ट नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून लोक ही टेस्ट करतील. ह्याच्यामध्ये आपला देखील फायदा आहे. जरी आपल्याला कधी भविष्यामध्ये जर गरज लागली डोनरची, तर आपल्याला तो इझिली फाइंड आउट होतो आणि लवकर सापडतो. सो आता तुम्हाला हे दिसत असेल, ह्या ज्या स्टिक्स आहेत 3 स्टिक्स आहेत ह्याच्यामध्ये. ह्याच्यावरती समोर ते कॉटन आहे, त्याला स्वॅब आपण द्यायचा आहे. त्या कॉटनवरती लावून आपलं जे थुंकी किंवा आपण तोंडातील जे आपला लाळ जी असते ती त्याला लावून द्यायची. सो मी सध्या तोंड चूळ भरूनच आलो, मी काय ब्रश वगैरे केलेलं नाहीये जास्त काही. आणि विशेष सगळ्यात महत्त्वाचा पार्ट हा आहे की बाबा त्या स्टिकला टच नाही करायचं. म्हणजे स्टिकला टच करा, पण ते जो कॉटन आहे त्या कॉटनला बिलकुल टच नाही करायचं, नाही तर मग तुमचं टेस्ट होताना प्रॉब्लेम होऊ शकतो. महत्वाची गोष्ट अशी की प्रत्येक स्टिक जी आहे ती 1 मिनिटासाठी तोंडामध्ये आपल्याला फिरवत राहायची. तर ही एक स्टिक घेतली, ही स्टिक घेतल्यानंतर ही फिरवता फिरवता अशी गोल गोल फिरवत राहायची आपल्याला. म्हणजे तोंडामध्ये फिरवता फिरवता हिला पण असं गोल फिरवायचंय. सो आता मी करतोय, पहा आणि असंच करा. जवळपास आता 1 मिनिट मी केलेलं आहे. मी काय स्टॉप वॉच लावून केलं नाही, एक आपल्या अंदाजे 1 मिनिट केलेलं आहे. आता हिला ह्या स्टिकला 2 मिनिटासाठी आणि जे सोबत हे बाकीचे 3 स्टिकला पण असंच करून 2 मिनिटासाठी आपल्याला वाळवायसाठी ठेवायचंय. सो आता मी हा मग घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी स्टिक अशा प्रकारे ठेवून देतोय, जेणेकरून ते ऑटोमॅटिकली सुकल 2 मिनिटं. आणि 2 मिनिटांनंतर तिला मी आता ह्या 2 राहिलेल्या स्टिक पण तशाच प्रकारे करतो. हा व्हिडिओ स्किप करतो कारण खूप मोठा होईल. त्यानंतर मी तुम्हाला हे कशा प्रकारे पॅकिंग करायचे ते पण मी सांगेल. आणि एक विशेष म्हणजे गोष्ट अशी की ज्यावेळेस तुम्ही स्वॅब असं घेताय त्यावेळेस तोंड बंद नाही करायचे, ओपनच ठेवायचे कंटिन्युअसली आणि ती स्वॅब घेत राहायचे. अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता मी तिन्ही स्वॅब स्टिक यूज केलेले आहेत. आता मी ह्याला 2 मिनिटांसाठी असंच ठेवणार आहे. सो आता त्या 3 स्टिक आपल्याला ह्या बॉक्स मध्ये टाकायच्या आहेत. ह्याच्यामध्ये इथं टाकून द्यायच्या आहेत. त्यानंतर इथं स्टिक ऑलरेडी आहेत त्यांनी दिलेलं, इथं दिसत असेल नसेल, हे छोटासा एक गोल सर्कल कागद चिटकवलेला आहे. तो काढल्यानंतर हा जो काढल्यानंतर ऑटोमॅटिकली इथं चिटकून जाणार आहे. चिटकल्यानंतर आपल्याला त्यांनी बारकोड दिलेले आहेत त्या पेजवरती, हे पाहू शकता बारकोड. सो ह्यातला एक बारकोड काढून
तो ह्याच्यावरती चिटकवायचा आहे. इथं त्यांनी जागा दिलेली आहे बारकोड चिटकवण्यासाठी, हा कॉर्नरला इथं तो बारकोड चिटकवायचा आहे. त्यानंतर ह्या फॉर्म वरती इथं आपल्याला खाली साइन करायची. इथे साइन करून आपल्याला डेट आणि प्लेस टाकायचंय आणि ते सगळं टाकून ते हे सर्व गोष्टी आपल्याला ह्या मोठ्या एनोलोप मध्ये जो देखील त्यांनीच प्रोव्हाइड केलेला आहे, ह्या मोठ्या एनोलोप मध्ये टाकून आपल्याला ते पोस्टाने पाठवून द्यायचे आहेत. ह्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचाही खर्च येत नाहीये. येताना पण फ्री ऑफ कॉस्ट आहे आणि जाताना देखील फ्री ऑफ कॉस्ट आहे. सो माझी सर्वांना खरंच कळकळीची विनंती आहे की जर तुम्हाला जर इच्छा असेल की आपण कोणाचं तरी काहीतरी जे समाजाचं देणं लागतो किंवा आपण जनतेच्या हितासाठी किंवा समाजाच्या हितासाठी काहीतरी कर्तव्य दक्ष राहिलं पाहिजे, तर त्यासाठी प्लीज ही टेस्ट करा. त्यासाठी मी सर्व डिटेल्स खाली ऑलरेडी डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये दिलेले आहेत, ज्यामध्ये तुमचं रजिस्ट्रेशनची लिंक असेल. त्यानंतर ते फॉर्म आता कसं भरायचं काय मी ते सर्व ऑलरेडी स्टार्टिंगला स्क्रीनवरती शेअर केलेलं आहे. तुम्ही तो व्हिडिओ पॉज करून त्याचा पर्याय व्यवस्थित पाहू शकता. जर इन केस कधी काही डाऊट आला तर इथं तुम्हाला माझं इंस्टाग्रामचं हँडल येत असेल, इंस्टाग्रामला मला फॉलो करा, तिथं मला DM करा. तुम्हाला कसलीही गरज लागली, कसलीही मदत लागली, तुम्ही ह्या बाबतीमध्ये तुम्हाला सगळी माहिती प्रोव्हाइड करायला मी कधीही तयार आहे. सो प्लीज रजिस्टर करा आणि तुमचा HLP टायपिंग सुद्धा तुम्हाला समजेल, जेणेकरून तुम्हाला देखील भविष्यामध्ये जर कधी असं देवाकडे माझी प्रार्थना की कुणालाच ह्या गोष्टीची गरज नाही लागो, पण जर कधी गरज लागली तर तुम्हाला देखील ह्या गोष्टीचा खूप मोठा फायदा होणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तुम्हाला भीती काय वाटत असेल की आपण तुम्ही रजिस्ट्रेशन केलंय त्यानंतर तुम्हाला एखादा डोनेशनची गरज पडली तर तुम्हाला डोनेशनच करायला लागेल वगैरे, असलं काहीही नाहीये. तुमची इच्छा आहे त्यावेळेस देखील, ज्यावेळेस तुमचं जर कुणासोबत याचे टायपिंग जरी मॅच झालं तरी त्यावेळेस देखील तुमची स्वतःची संपूर्ण इच्छा आहे की तुम्हाला आपलं स्टेम सेल जे आहेत त्या डोनेट करायचे आहेत किंवा नाहीत, ही सुद्धा तुमची 100% तुमची स्वतःची इच्छा आहे, त्यावरच डिपेंड आहे सर्व गोष्टी. सो भिवू नका, डोनेट करा, जेणेकरून तुमचा तरी फायदा होईल. जरी कुणाचा फायदा तुमच्याकडून नाही झाला तरी तुमचा फायदा होईल की ज्यावेळेस जर तुम्हाला गरज पडली इन केस इमर्जन्सी, त्यावेळेस HLA टायपिंगचा जो आपल्याला HLA टायपिंग शोधण्यासाठी 40 दिवसाचा पिरियड जातो, असं ह्यांच्या प्रोसेसनुसार मला माहिती मिळाली. ह्याच्याबद्दल तुम्हाला जास्त डिटेल्स काय पाहिजे होतं तर तुम्ही तुमच्या फॅमिली डॉक्टर असेल किंवा तुमच्या जवळचा कोण फ्रेंड वगैरे डॉक्टर असेल त्याशी संवाद करा, ते तुम्हाला ह्याबद्दल चांगली, माझ्यापेक्षा सविस्तर आणि चांगली माहिती देऊ शकतात. मला जेवढं माहिती ते मी सांगण्याचा प्रयत्न केला, त्यामध्ये जर काही थोडं चुका वगैरे झाल्या असेल तर मला माफ करा. आणि परत एकदा एकच सांगणं आहे, करा, डोनेट करा, रजिस्टर करा. आणि तर मित्रांनो आता बहुतेक स्टिक्स सुकलेले आहेत. 2 मिनिटापेक्षाही जास्त वेळ झालेला आहे आता. आणि आता ह्या स्टिक्स मी ह्या एनोलॉप मध्ये सध्या पॅक करतोय. सर्वात पहिलं तुम्ही पाहू शकता ह्या स्टिक ज्या मी ठेवलेल्या, त्या 3 स्टिकचे जे कॉटन जे आहेत वरचे ते एकमेकाला टच न होता त्यांना वाळवायचं असतंय. त्यानंतर ते टच झाले तर चालतं. सो आता मी ह्या 3 स्टिक घेतोय. 3 स्टिक विदाउट हात टच करतात, त्यांना हात टच करायचं नाहीये. हात टच न करता ह्या 3 स्टिक अशा एनोलॉप मध्ये पॅक करायचे. पॅक केल्यानंतर इथं जे तुम्हाला स्मॉल पेपर दिसत असेल सर्क्युलर, तो काढायचा आहे. तो काढल्यानंतर आपलं एनोलॉप जे आहे ते ह्याला असं चिकटणार आहे. आता हे व्यवस्थितपणे चिकटलेलं आहे. आता ह्याला चिकटल्यानंतर हा जो फॉर्म आहे, ह्या फॉर्मवरती बारकोड आहे. हा बारकोड आपल्याला काढायचा आहे आणि हा बारकोड काढून आपल्याला त्या ठिकाणी चिटकवायचा आहे. या एनोलॉपच्या इथे चिटकवायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता बारकोड. इथे 2 बारकोड आहेत. तो सेकंड हा बारकोड जो आहे तो आपल्याला फॉर्मवरतीच राहून द्यायचा आहे. तो काढून कुठेही लावायचा नाहीये. तो बारकोड फक्त सेफ्टीसाठी आहे की जेणेकरून इन केस फ्युचरमध्ये जर हा बारकोड डॅमेज झाला तर तो बारकोड ते यूज करू शकतात. त्यामुळे तो सेफ्टीसाठी दिलेला आहे फक्त, त्याचा दुसरा काही यूज नाही आहे. दोन्ही बारकोड सेमच असल्यामुळे हे आपल्या स्वॅब टेस्टिंग किंवा आयडेंटिफिकेशन करण्यासाठी त्यांना सोपं जातं. त्यानंतर हा जो फॉर्म आहे त्या फॉर्मवरती इथे खाली साइन करायची आहे आणि डेट आणि प्लेस टाकायचा आहे.
सो अशा प्रकारे डेट अँड साइन सुद्धा झालेली आहे माझी. आता हा फॉर्म आता मी अशा प्रकारे थोडासा फोल्ड करतोय जेणेकरून तो त्या एनव्हलप मध्ये व्यवस्थित बसेल. आता हा फॉर्म आणि हे एनव्हलप म्हणजे हे स्वॅबचं सॅम्पल हे दोन्ही ह्या बॉक्समध्ये म्हणजे ह्या एनव्हलपमध्ये टाकून ह्याला आता अशा प्रकारे ते चिटकवायचं आहे, पॅक करायचं आहे. आणि हे चिटकवल्यानंतर त्यांनी परत इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत. ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे साइन्ड कन्सेंटमेंट फॉर्म जो मी आता साइन करून तो टाकलेला आहे. आणि स्वॅब एनव्हलप, स्वॅबचं जे छोटं एनव्हलप होतं ते पण टाकायचं आहे. त्याच्यामध्ये तिन्ही स्वॅब सॅम्पल्स असले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला हे चिटकून ह्याला फक्त पोस्ट ऑफिसमध्ये नेऊन टाकायचं आहे, बाकी काहीही करायचं नाही आहे. अशा प्रकारे एवढी सिंपल प्रोसेस आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे मी माझं सॅम्पल बनवून तयार केलेलं आहे आणि आता हे सॅम्पल मी पोस्टामध्ये पोस्ट करणार आहे. आता टाइम खूप लेट झालेला आहे. सो आता पोस्ट ऑफिस तर बंद असेल किंवा तो पोस्ट ऑफिस जो बॉक्स असतो त्यामध्ये टाकलं तरी चालतं. हे ऑटोमॅटिकली तिकडं कुरिअर केलं जातं आणि 4 दिवसानंतर तुम्हाला ईमेल येतो यांचा की त्यावरती रजिस्ट्रेशन करताना तुम्हाला तिथं ईमेल आयडी, मोबाईल नंबर, कॉन्टॅक्ट नंबर वगैरे घेतलेलाच असतं. तर त्या ईमेल आयडी वरती तुम्हाला ईमेल येईल तुमचं स्वॅब टेस्ट झाल्यानंतर आणि तुमचं डोनर झाल्यानंतर ते तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन करतात की तुम्ही ॲज अ डोनर रजिस्टर झालेला आहात म्हणून. आणि त्यानंतर तुम्ही त्यांना रिप्लाय करून तुमचं HLA टायपिंग सुद्धा विचारू शकता. आणि जर तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल, काही जरी तुम्हाला शंका असतील मनामध्ये, फॉर्म फिल करताना काही प्रॉब्लेम्स येत असतील, काही डाऊट असतील, तर तुम्ही मला बिंदास इथं इंस्टाग्रामचं माझं अकाउंटचं लिंक हँडल येत असेल किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा माझं इंस्टाग्रामचं लिंक दिलेली आहे, ज्यावरती तुम्ही क्लिक करून डायरेक्टली इंस्टाग्रामवरती जाऊ शकता माझ्या आणि तिथं मला मेसेज करू शकता. तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर मी तुम्हाला कधीही हेल्प करायला तयार आहे. सो आता मी जास्त टाइम घेत नाहीये तुमचा. हा व्हिडिओ आता इथंच थांबवतो. लवकरच मी एक चांगला कंटेंट घेऊन आणि चांगला एक व्हिडिओ तयार करण्याच्या प्लॅनिंग मध्ये आहे. माझी तयारी चालू आहे. त्या स्वतःची काळजी घ्या, परिवाराची काळजी घ्या. बी सेफ, स्टे सेफ, राईट सेफ. थँक्यू सो मच. चलो.